काल पुणे रेल्वे स्टेशनवरती खूप मोठी प्रवाशांची झुंबड उडालेली होती आणि त्याच्यामध्ये दादापूर एक्सप्रेसमध्ये जाणाऱ्या लोकांच्या मध्ये चेंगराचेंगरी होऊन एका युवकाचा बळी गेलेला आहे. पोलिसांचं म्हणणं असं की तो वेगळ्या कारणामुळे झाला आहे, चेंगराचेंगरीमुळे झाला नाही. परंतु एक आपल्याला चित्र दिसतं आहे की दिवाळीच्या आधी आणि नंतर प्रवाशांची अतिशय परवड होते आणि आत्ता सुद्धा चित्र आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात बसेसचे भाव वाढवले जातात, त्याच्यामध्ये आरक्षण मिळत नाहीत आणि शेकडो प्रवाशांची झुंबड रस्त्यावरती सामान घेऊन आपल्या घरकुलाकडे परतण्यासाठी म्हणून ते प्रवासाच्या सुविधांची अपेक्षा ठेवत असतात. या पार्श्वभूमीवर रेल्वेमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीची चौकशी झाली पाहिजे. सगळ्या ठिकाणी ज्यांना आरक्षण पाहिजे त्याची काही आगाऊ सूचना किंवा जास्त लोकांची इच्छा असेल तर अतिरिक्त रेल्वे गाड्या सोडण्याचं नियोजन रेल्वेने करायला पाहिजे होतं असं मला वाटतं आणि केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी या प्रकरणाची चौकशी करून पुढचे 5-6 दिवस अशी चेंगराचेंगरी होणार नाही या दृष्टिकोनातून रेल्वे पोलीस आणि अन्य पोलिसांना सूचना दिल्या पाहिजे. एका महत्वाच्या गोष्टीकडे या निमित्ताने लक्ष वेधावं असं वाटतं की नुकत्याच राज्य सरकारने पोलिसांच्या बदल्या केल्या. इतक्या दिवाळीच्या तोंडावरती अनेकांच्या बदल्या करण्याबरोबर अनेक अधिकाऱ्यांना पदच देण्यामध्ये आलेले नाही आणि अशा पद्धतीची ज्यावेळेला निर्णायकी परिस्थिती पोलीस दलामध्ये करून घेतली जाते त्यावेळेला त्याचा परिणाम सामान्य लोकांच्या हाल अपेक्षा वाढण्यात दिसून येतो आणि म्हणून या बदल्या दिवाळीच्या सणांच्या अगोदर व्हायला हव्या होत्या तर नंतर काही काळाने व्हायला हव्या होत्या जेणेकरून रेल्वे पोलीस पोलीस आयुक्त यांचा अधिक समन्वय राहील. अन्यथा संपूर्ण पोलीस दल त्यांच्या बदल्यांच्यामुळे त्यांचे मिळालेले पैसे त्यांना वेळेवर मिळाले नाही त्याच्यामुळे अस्वस्थ आहे आणि त्याचा परिणाम लोकांना सुद्धा भोगायला लागतोय आणि म्हणून पोलिसांना आणि जनतेला न्याय देण्याचं कर्तव्य राज्य सरकारने योग्य वेळेवर केलं पाहिजे, केंद्र सरकारने सुद्धा त्यात लक्ष घातलं पाहिजे असं माझी अपेक्षा आहे.